नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC फोरम या आपल्या एज्युकेशनल चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे। तर मित्रांनो, आपण लास्ट लेक्चरपासून स्टार्ट केलेला टॉपिक तो म्हणजे पंतप्रधान, उपपंतप्रधान आणि केंद्रीय कार्यकारी मंडळ। त्यातील 20 क्वेश्चन्स म्हणजे फर्स्ट पार्ट आपण ऑलरेडी पाहिलेला आहे आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण त्याचा सेकंड पार्ट म्हणजे त्याच्या पुढचे 20 क्वेश्चन्स पाहणार आहोत। तसेच आपल्या बाकी झालेल्या सर्व लेक्चर्सची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे। जर तुम्ही अजूनही ते लेक्चर पाहिले नसतील तर नक्की जाऊन पहा। आणि मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। तर चला आपण आजच्या लेक्चरला स्टार्ट करूया। तर टॉपिक आहे पंतप्रधान, उपपंतप्रधान व केंद्रीय कार्यकारी मंडळ आणि हा सेकंड पार्ट आहे। फर्स्ट पार्टमध्ये आपण 20 क्वेश्चन्स पाहिलेले आहेत आणि आज आपण त्याचे पुढचे 20 क्वेश्चन्स पाहणार आहोत। तर क्वेश्चन नंबर 21 पाहूया फर्स्ट। तर 21 काय आहे? पंतप्रधान रोजगार योजना ही राज्याच्या ग्रामीण व शहरी भागात डॅश डॅश राबवली जाते। STI मुख्य 2012चा हा क्वेश्चन आहे। तर 4 ऑप्शन्स आहेत। उपेक्षित वंचित गटातील युवक युवतींना रोजगार मिळवून देण्यासाठी। त्यानंतर सेकंड आहे सुशिक्षित बेरोजगार युवकांना स्वयंरोजगार मिळवून देण्यासाठी आणि थर्ड आहे महिला व युवकांना स्वयंरोजगार मिळवून देण्यासाठी आणि फोर्थ आहे सुशिक्षित महिलांना स्वयंरोजगार मिळवून देण्यासाठी। कोणती योजना होती मित्रांनो? तर पंतप्रधान रोजगार योजना। STI मुख्य 2012चा क्वेश्चन आहे आणि ही राज्याच्या ग्रामीण व शहरी भागात राबवली जात होती। ओके, तर 21चा आन्सर काय तुम्हाला कळालंच असेल। याचा आन्सर आहे ऑप्शन नंबर 2, सुशिक्षित बेरोजगार युवकांना स्वयंरोजगार मिळवून देण्यासाठी पंतप्रधान रोजगार योजना ही राज्याच्या ग्रामीण व शहरी भागात राबवली जात होती। ओके, तर आता आपण पुढचा पाहूया क्वेश्चन नंबर 22। भारतीय संघराज्य पद्धतीत आर्थिक कार्याची जबाबदारी कोण पार पाडते? भारतीय संघराज्य पद्धतीत आर्थिक कार्याची जबाबदारी कोण पार पाडते? STI मुख्य 2012चा क्वेश्चन आहे। तर 4 ऑप्शन स्थानिक आणि राज्य सरकार, RBI व नाबार्ड, केंद्र सरकार आणि राज्य सरकार आणि चौथा आहे SBI व नियोजन मंडळ। ओके, तर क्वेश्चन नंबर 22चा आन्सर काय येणार आहे मित्रांनो? तर भारतीय संघराज्य पद्धतीत आर्थिक कार्याची जबाबदारी कोण पार पाडते? तर केंद्र सरकार आणि राज्य सरकार। ओके, STI मुख्य 2012चा हा क्वेश्चन आहे। पुन्हा एकदा रीड करते। भारतीय संघराज्य पद्धतीत आर्थिक कार्याची जबाबदारी केंद्र सरकार व राज्य सरकार पार पाडते। ऑप्शन नंबर 3 क्लियर। क्वेश्चन नंबर 23 आहे खालील विधाने विचारत घ्या। PSI मुख्य 2014चा क्वेश्चन आहे हा। अ, ब, क आणि ड असे 4 स्टेटमेंट्स दिलेले आहेत। त्यातील कोणते विधान सत्य आहे हे आपल्याला इकडे सांगायचे। तर नरेंद्र मोदी यांनी 55व्या सदस्यांच्या आघाडी सरकाराचे प्रमुख म्हणून पंतप्रधानांची शपथ घेतलेली आहे। 55 सदस्यांच्या आघाडी सरकाराचे प्रमुख म्हणून पंतप्रधानांची शपथ कोणी? तर नरेंद्र मोदी यांनी घेतलेली आहे। भारताचे ते 14वे पंतप्रधान बनले। बघा 2014चा क्वेश्चन आहे हा। नरेंद्र मोदी यांनी गुजरात विद्यापीठाची राज्यशास्त्रातील पदव्युत्तर पदवी प्राप्त केलेली आहे आणि नरेंद्र मोदी हे गुजरातचे ऑक्टोबर 1999 म्हणजे 1999 पासून मुख्यमंत्री होते। तर क्वेश्चन नंबर 23चा आपल्याला राईट स्टेटमेंट सांगायची आहे। त्याचा आन्सर येणार आहे काय? त्याचा आन्सर येईल ऑप्शन नंबर 4। ओके, म्हणजेच फक्त क ही स्टेटमेंट बरोबर आहे। कोणती? तर नरेंद्र मोदी यांनी गुजरात विद्यापीठाची राज्यशास्त्रातील पदव्युत्तर पदवी प्राप्त केलेली आहे। हा क्वेश्चन ॲक्च्युली PSI मुख्य 2014चा होता, त्याच्यामुळे त्यावेळी विचारला गेला होता। ओके, त्यावेळी रिसेंटली निवडणुका झाल्या होत्या। त्यानंतरचा क्वेश्चन नंबर 24। प्रधानमंत्री जनधन योजनेबाबत खालीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? असिस्टंट पूर्व 2015चा क्वेश्चन आहे। कोणती योजना? तर योजनेवर खूप वेळा क्वेश्चन विचारले जातात, तर मी तुम्हाला मुख्य अशा सर्वच योजना घेणारच आहे, पण तर लक्षात ठेवा प्रधानमंत्री जनधन योजना। अ आहे खातेदारास डेबिट कार्डद्वारे 1 लाख रुपयाचा अपघात विमा दिला जातो। खातेदारास अधिविकर्ष सवलत गिनीज बुक ऑफ वर्ल्डमध्ये नोंद झाली आहे आणि पहिल्या 5 महिन्यात महिलांद्वारे उघडण्यात आलेली खाती पुरुषांपेक्षा कशी तर जास्त होती। तर क्वेश्चन नंबर 24चा आन्सर काय येणार आहे? त्याचा आन्सर येईल वरीलपैकी सर्वच्या सर्व स्टेटमेंट्स कशा आहेत तर बरोबर आहेत। ओके, पुन्हा एकदा सांगते। प्रधानमंत्री जनधन योजना, खातेदारास डेबिट कार्डद्वारे 1 लाख रुपयाचा अपघात विमा दिला जातो, बरोबर आहे।
खातेदारास अधिकर्ष सवलत दिली जाते. गिनीज बुक ऑफ वर्ल्डमध्ये याची नोंद झालेली होती बघा, लक्षात ठेवा. आणि पहिल्या 5 महिन्यामध्ये महिलांद्वारा उघडण्यात आलेली खाती ही पुरुषांपेक्षा कशी होती तर जास्त होती. त्यानंतर क्वेश्चन नंबर 25 आहे. 1962 मध्ये जेव्हा चीनने भारतावर आक्रमण केले तेव्हा भारताचे संरक्षण मंत्री कोण होते? राज्यसेवा पूर्व 2012चा क्वेश्चन आहे. जवाहरलाल नेहरू, पी सीतारामय्या, कृष्णा मेनन आणि चौथा ऑप्शन आहे अरुण मेहता. ओके, तर क्वेश्चन नंबर 24चा आन्सर काय येणार आहे? सॉरी, क्वेश्चन नंबर 25 आहे आपला, तर याचा आन्सर येणार आहे ऑप्शन नंबर 3. कृष्णा मेनन हे कोण होते भारताचे त्या काळी संरक्षण मंत्री? केव्हा तर 1962 मध्ये जेव्हा चीनने आपल्या भारतावर आक्रमण केलं होतं. कृष्णा मेनन हे संरक्षण मंत्री होते आपल्या भारताचे. त्यानंतरचा क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 26. भारताच्या केंद्र सरकारने अन्न सुरक्षा अभियानाची सुरुवात कशासाठी केली? ओके, राज्यसेवा पूर्व 2012चा क्वेश्चन आहे. भारताच्या केंद्र सरकारने अन्न सुरक्षा अभियानाची सुरुवात कशासाठी केली? 4 ऑप्शन्स: तेलबिया उत्पादन वाढीसाठी, अन्नधान्य वाढीसाठी, गोडाऊन बांधण्यासाठी की यापैकी नाही. तर मित्रांनो, मी जोपर्यंत तुम्हाला हे 4 ऑप्शन रीड करून सांगते तोपर्यंत तुम्हाला तुमचा आन्सर सिलेक्ट करून ठेवायचा आहे. ओके, तितकाच वेळ तुम्हाला मिळत आहे. तर क्वेश्चन नंबर 26चा आन्सर काय येणार आहे? तर क्वेश्चन नंबर 26चा आन्सर आहे ऑप्शन नंबर 2, म्हणजे भारताच्या केंद्र सरकारने अन्न सुरक्षा अभियानाची सुरुवात अन्नधान्य वाढीसाठी केली होती. ओके, त्यानंतर क्वेश्चन नंबर 27. अटल बिहारी वाजपेयी यांच्या संदर्भातील विधाने विचारात घ्या. राज्यसेवा पूर्व 2015चा क्वेश्चन आहे. क्वेश्चन नंबर 27. ते 1996 to 2004 या काळात भारताचे 3 वेळा पंतप्रधान होते. आणि दुसरा आहे ते लोकसभेचे 8 वेळा तर राज्यसभेचे 3 वेळा सभासद होते. तर कोणती विधाने बरोबर आहेत हे आपल्याला इकडे सांगायचं आहे. तर क्वेश्चन नंबर 27चा आन्सर काय येणार आहे मित्रांनो? तर ही जी पहिली स्टेटमेंट आहे ना तीच अगदी बरोबर आहे, म्हणजे फक्त अ हे बरोबर आहे, ऑप्शन नंबर 1. म्हणजे 1996 ते 2004 या काळात भारताचे ते 3 वेळा पंतप्रधान होते, अटल बिहारी वाजपेयी. त्यानंतरचा क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 28. मंत्रिमंडळातील मंत्र्यांची संख्या विधानसभा सदस्य संख्येच्या 15% असावी ही तरतूद कोणत्या घटनादुरुस्तीने करण्यात आली आहे? क्वेश्चन नंबर 28चा आन्सर आपल्याला सांगायचे आहे. तर ऑप्शन नंबर 1. प्रत्येकालाच माहिती असेल ही कोणती घटनादुरुस्ती होती, तर ही होती 91वी घटनादुरुस्ती. म्हणजे मंत्रिमंडळातील मंत्र्यांची जी काही संख्या आहे ती विधानसभा सदस्य संख्येच्या किती 15%च असायला हवी. ओके, 15 नाही 15%. त्यानंतरचा क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 29. खालीलपैकी योग्य विधाने ओळखा. अ आणि ब अशी 2 स्टेटमेंट दिलेले आहेत. मंत्री राष्ट्रपतीची मर्जी असेपर्यंत पदावर राहू शकतात. आणि ब स्टेटमेंट आहे मंत्रिमंडळ हे सामूहिकरित्या संसदेला जबाबदार असते. तर कोणती विधाने बरोबर आहेत? तर क्वेश्चन नंबर 29चा आन्सर काय येणार आहे? तर फक्त अ ही स्टेटमेंट आहे ना ती अगदी बरोबर आहे. म्हणजे मंत्री राष्ट्रपतीची मर्जी असेपर्यंतच पदावर राहू शकतात. ओके, क्वेश्चन नंबर 30 काय आहे मित्रांनो? 1991 आणि 1998च्या सार्वत्रिक निवडणुकांसंदर्भात भारतीय जनता पक्षाच्या जाहीरनाम्यात खालीलपैकी कोणत्या गोष्टी अंतर्भूत होत्या? राज्यसेवा मुख्य 2015चा क्वेश्चन आहे. आर्टिकल 370 रद्द करणे, समान नागरी कायदा लागू करणे आणि अल्पसंख्याक आयोग रद्द करणे असे 3 स्टेटमेंट दिलेले आहेत. ते 1991 आणि 1998च्या सार्वत्रिक निवडणुकांसंदर्भात भारतीय जनता पक्षाचा एक जाहीरनामा होता. त्याच्यामध्ये कोणत्या गोष्टी अंतर्भूत होत्या? तर याचं बघा 4 ऑप्शन दिसतात तुम्हाला, पर्यायी उत्तरे. त्याच्यामध्ये चौथा ऑप्शन जो आहे अ, ब आणि क, म्हणजेच ज्या तिन्ही जे दिसतात आपल्याला हे तिन्ही गोष्टी कशा होत्या तर अंतर्भूत होत्या. ओके, आर्टिकल 370 रद्द करणे हे सुद्धा होतं आणि जे आत्ता फायनली झालेलं आहे. ओके, समान नागरी कायदा लागू करणे हे सुद्धा होतं आणि अल्पसंख्याक आयोग रद्द करणे हे सुद्धा होतं. तर क्वेश्चन नंबर 31. भारताच्या राजकीय आणि निवडणुकीय इतिहासात 1967 म्हणजे 1967 हे वर्ष मैलाचा दगड मानण्यात आले कारण? राज्यसेवा मुख्य 2014चा क्वेश्चन आहे. अ, ब आणि क हे 3 स्टेटमेंट आहेत. 1967च्या निवडणुकीनंतर काँग्रेसने केंद्रात सत्ता रोखली परंतु कमी बहुमताने आणि अनेक राज्यांत सत्ता गमावली. सिंडिकेट गट आणि इंदिरा गांधीचा गट यांच्यात ताणतणाव वाढले
आणि क आहे भारताच्या सरन्यायाधीशांची नेमणूक हा वादग्रस्त मुद्दा बनला आणि न्यायमंडळ आणि शासन यांच्यातील तणाव वाढला. तर क्वेश्चन नंबर 31चं आन्सर काय येणार आहे, तर अ आणि ब हे विधाने कशी आहेत, तर योग्य आहेत. ओके, म्हणजे भारताच्या राजकीय आणि निवडणुकी इतिहास 1967, लक्षात ठेवा 1967 हे वर्ष मैलाचा दगड मानण्यात आले, कारण 1967च्या निवडणुकीनंतर काँग्रेसने केंद्रात सत्ता रोखली, परंतु कमी बहुमताने अनेक राज्यांमध्ये सत्ता गमावली सुद्धा. आणि सिंडिकेट गट आणि इंदिरा गांधींचा गट यांच्यात ताणतणाव वाढले होते त्यावेळी. ओके, त्यानंतरचा क्वेश्चन 32. सन 2014च्या सार्वत्रिक निवडणुकींच्या मतदानोत्तर चाचण्यांबाबत पुढील 2 विधानांपैकी काय खरे आहे. राज्यसेवा मुख्य 2014चा क्वेश्चन आहे. तर अ आणि ब 2 स्टेटमेंट आहेत. टुडेज चाणक्य न्यूज 24 यांनी NDA करता 340 जागांचे भाकीत केले होते. ओके, न्यूज 24 यांनी वास्तवेच्या सगळ्यात जवळ. आणि ब आहे चाणक्य यांचे एकाच संस्थेने डिसेंबर 2013च्या दिल्ली निवडणुकीत आपच्या विजयाचे योग्य भाकीत केले होते. ओके, बघा कशावर क्वेश्चन विचारतात मित्रांनो. आणि हा राज्यसेवा मुख्य 2014चा आहे. ओके, करंट रिलेटेड आहे. सन 2014च्या ज्यावेळी निवडणुका झाल्या होत्या त्या रिलेटेड काय आहे, पुन्हा एकदा रीड करते. सन 2014च्या सार्वत्रिक निवडणुकीच्या मतदानोत्तर चाचण्यांबाबत पुढील 2 विधानांपैकी काय खरे आहे. आता हा क्वेश्चन नाही येणार, पण या रिलेटेड म्हणजेच अशा टाईपचा क्वेश्चन येऊ शकतो, त्यासाठी मी तुम्हाला सांगते हा क्वेश्चन. ओके, टुडेज चाणक्य न्यूज 24 यांनी NDA करता 340 जागांचे भाकीत केले होते, वास्तवेच्या सगळ्यात जवळ. ओके, तर दोन्ही कशा आहेत, तर खरे स्टेटमेंट. तर पहिली स्टेटमेंट पण बरोबर आहे. त्यानंतर दुसरी स्टेटमेंट म्हणजे चाणक्य याच एका संस्थेने डिसेंबर 2013च्या दिल्ली निवडणुकीत आपच्या विजयाचे योग्य भाकीत केले होते. तर कसे, तर दोन्ही स्टेटमेंट कसे आहेत, तर अगदी बरोबर आहेत. त्यानंतरचा क्वेश्चन नंबर 33. खालीलपैकी कोणते विभाग केंद्रीय गृह मंत्रालयाअंतर्गत येत नाहीत. अंतर्गत सुरक्षा विभाग, गृह विभाग, राज्याचा विभाग की कायदा व सुव्यवस्था विभाग. तर 33चा आन्सर काय येणार आहे, तर ऑप्शन नंबर 4 म्हणजे कायदा व सुव्यवस्था विभाग हा केंद्रीय गृह मंत्रालयाच्या अंतर्गत येत नाही. अंतर्गत सुरक्षा विभाग येतो, गृह विभाग येतो, राज्याचा विभाग सुद्धा येतो, पण कायदा व सुव्यवस्था विभाग येत नाही. त्यानंतरचा क्वेश्चन नंबर 34. शिक्षणासंबंधीची तरतूद भारतीय राज्यघटनेत कोठे करण्यात आलेली आहे. PSI डिपार्टमेंट 2012ला विचारला गेलेला आहे. राज्याची मार्गदर्शक तत्त्वे, ग्रामीण व शहरी स्थानिक मंडळे, 5व्या परिशिष्टामध्ये, 6व्या परिशिष्टामध्ये की 7व्या परिशिष्टामध्ये. तर क्वेश्चन नंबर 34चं आन्सर काय येणार आहे, तर आणखीन एक आहे, सॉरी मित्रांनो, 7वे परिशिष्ट आणि मूलभूत हक्कसुद्धा आहे. ओके, त्याच्यातला आन्सर काय येणार आहे, तर पुन्हा एकदा सांगते. शिक्षणासंबंधीची तरतूद विचारली आपल्याला, राईट. तर याचा आन्सर येणार आहे अ, म्हणजे पहिला तर मार्गदर्शक तत्वामध्ये आहेच. त्यानंतर ब म्हणजे ग्रामीण व शहरी स्थानिक मंडळे, याच्यामध्ये सुद्धा शिक्षणासंबंधी तरतूद आहेच. ई म्हणजे 7वे परिशिष्ट, त्याच्यामध्ये सुद्धा आहे. आणि फ म्हणजे मूलभूत हक्कामध्ये सुद्धा आहे. ऑप्शन नंबर 3 याचं आन्सर येणार आहे. ओके, मार्गदर्शक तत्वे, मूलभूत हक्क, 7वे परिशिष्ट आणि ग्रामीण व शहरी स्थानिक मंडळे यामध्ये शिक्षणासंबंधीची तरतूद भारतीय राज्यघटनेमध्ये करण्यात आलेली आहे. त्यानंतरचा क्वेश्चन नंबर 35. मंत्रिमंडळ सार्वजनिकरित्या कोणास जबाबदार असतात. पंतप्रधान, राष्ट्रपती, राज्यसभा की लोकसभा. तर 35चा आन्सर येणार आहे ऑप्शन नंबर 4. हा क्वेश्चन खूप वेळा रिपीट झालेला मित्रांनो, इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. मगाशी सुद्धा आपण हा पाहिलेला आहे, दुसऱ्या एक्झाममध्ये विचारला होता हा. तर तिकडे संसद असा होता, त्याच्यामुळे तो ऑप्शन रॉंग होता. लोकसभेला जबाबदार असतात. ओके, त्यानंतरचा क्वेश्चन नंबर 36. खालील विधाने लक्षात घ्या. केंद्राची सर्व कार्यकारी सत्ता भारताच्या राष्ट्रपतीच्या ठिकाणी विहित आहे. भारताच्या राष्ट्रपतीला पंतप्रधान व मंत्रिमंडळाच्या सल्ल्याची गरज नाही. भारताच्या राष्ट्रपतीला लोकसभागृहाचे विसर्जन करण्याचा अधिकार आहे. आणि भारताच्या राष्ट्रपतींच्या संदर्भात वरीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत हे आपल्याला इकडे सांगायचं आहे. ओके, तर याच्यातली अ स्टेटमेंट आहे ती अगदी बरोबर आहे, म्हणजे केंद्राची सर्व कार्यकारी सत्ता भारताच्या राष्ट्रपतींच्या ठिकाणी विहित आहे. ही स्टेटमेंट कशी आहे, तर ही स्टेटमेंट अ ही बरोबर आहे.
तर तुमचा हा ऑप्शन इकडे कट होतो, राईट. भारताच्या राष्ट्रपतीला पंतप्रधान व मंत्रिमंडळाच्या सल्ल्याची गरज नाही, चूक. ओके, हे रॉंग आहे. तुम्हाला आपली घटना दुरुस्तीसुद्धा माहिती त्याच्यामध्ये सुद्धा मेन्शन आहे, म्हणजे आपल्या राष्ट्रपतींना पंतप्रधान व मंत्रिमंडळाच्या सल्ल्याची गरज असते. ओके, आता हा सुद्धा ऑप्शन तुमचा गेलेला आहे. मग राहिले 2 ऑप्शन, म्हणजे वरीलपैकी सर्व हे सुद्धा जाईल. त्याचा आन्सर तुम्हाला आपणे आपच मिळतो. क म्हणजे अ आणि क, म्हणजे क स्टेटमेंटसुद्धा बरोबर आहे. भारताच्या राष्ट्रपतीला लोकसभागृहाचे विसर्जन करण्याचा अधिकार आहे, ही स्टेटमेंटसुद्धा कशी आहे तर बरोबर आहे. सो तुम्ही हे ऑप्शन्स बघून सुद्धा क्वेश्चनचा आन्सर काढू शकता, राईट. त्यानंतरचा क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 37. तर खालील विधाने विचारत घ्या. केंद्रीय मंत्रिमंडळाने फेब्रुवारी 2014 मध्ये समान संधी आयोगाच्या स्थापनेस मान्यता दिली. समान संधी आयोग, ओके. नंतर समान संधी आयोगाचा प्रस्ताव केंद्रीय मंत्रिमंडळाने सच्चर समितीच्या शिफारसीनुसार तयार केला. समान संधी आयोग 5 सदस्यांचा असून त्याचा प्रमुखपदी कोण, तर सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश असतील. ओके, तर 37चा आन्सर आपल्याला त्यातून कोणती विधाने बरोबर आहेत हे इकडे सांगायचे. तर अ स्टेटमेंट काय आहे, तर केंद्रीय मंत्रिमंडळाने फेब्रुवारी 2014 मध्ये समान संधी आयोगाच्या स्थापनेस मान्यता दिली, ही स्टेटमेंट बरोबर आहे. ब आहे समान संधी आयोगाचा प्रस्ताव केंद्रीय मंत्रिमंडळाने सच्चर समितीच्या शिफारसीनुसार तयार केला, हे सुद्धा बरोबर आहे. ओके, म्हणजे ऑप्शन नंबर 2 याचा आन्सर आहे. ओके, त्यानंतरचा क्वेश्चन 38. खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने बिनखात्याचे मंत्रिपद भूषविलेले. बिनखात्याचे मंत्रिपद पंडित नेहरू, सरदार पटेल, लाल बहादूर शास्त्री की मोरारजी देसाई. तर 38चा आन्सर येणार आहे लाल बहादूर शास्त्री, ऑप्शन नंबर 3 यांनी बिनखात्याचे मंत्रिपद भूषविलेले आहे. लक्षात ठेवा, लाल बहादूर शास्त्री. 39 क्वेश्चन आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा शैक्षणिक विकास घडवून आणण्यासाठी भारतामध्ये प्रथमच नवोदय विद्यालयाची संकल्पना कोणी मांडली. पंडित नेहरू, इंदिरा गांधी, राजीव गांधी की मोरारजी देसाई. तर 39चा आन्सर आहे ऑप्शन नंबर 1, म्हणजे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा शैक्षणिक विकास घडवून आणण्यासाठी भारतामध्ये प्रथमच नवोदय ही विद्यालयाची संकल्पना कोणी आणली होती, तर ती पंडित नेहरू यांनी मांडली होती. ओके, नवोदय विद्यालय. त्यानंतरचा क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 40. महाराष्ट्रातून विधान परिषदेवर राज्यपालाद्वारे डॅश डॅश इतके सदस्य निवडले जातात. तर क्वेश्चन नंबर 40चा आन्सर येणार आहे महाराष्ट्रातून विधान परिषदेवर राज्यपालाद्वारे 1/6 इतके सदस्य निवडले जातात, ऑप्शन नंबर 3. ओके, तर मित्रांनो अशा प्रकारे आपण आजच्या लेक्चरमधले 20 क्वेश्चन्स पाहिलेले आहेत. ओके, तसेच आपले बाकी म्हणजे आजच्या अगोदरचा टॉपिकसुद्धा मी तुम्हाला लिंकमध्ये दिलेलाच आहे, आणि त्याच्या अगोदर जितके झालेले आहेत आपले टॉपिक ते सुद्धा मी लिंकमध्ये दिलेले आहेत. ओके, तुम्ही सर्वच पहा, म्हणजे तुम्हाला किती क्वेश्चन्स येत आहेत, तुमचा किती स्टडी झालेला आहे तुम्हाला तिथेच कळेल, आणि तसे तुमची रिव्हिजनसुद्धा होईल. चला मग आपण भेटूया आता पुढच्या लेक्चरमध्ये. ओके, उद्याच्या लेक्चरमध्ये आपण 3rd आणि या टॉपिकमधला शेवटचा पार्ट पाहणार आहोत. तसेच त्यानंतर आपण लेक्चरबद्दल म्हणजे जो टॉपिक आहे त्याच्याबद्दल नेहमीप्रमाणे डिस्कशनसुद्धा करणार आहोत. ठीक आहे, तर मित्रांनो तुम्हाला हा लेक्चर आवडला असेल, यूजफुल वाटला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. थँक्यू.